नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला मराठी रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आजची आपली रेसिपी आहे उंबर हंडी किंवा याला मोदकाची आमटीसुद्धा म्हणू शकता। आता त्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे। ह्या बाउलमध्ये 1 वाटी बेसन पीठ घ्यायचे। आता यामध्ये 3 चमचे गव्हाची कणिक टाकायची, चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद। आता हे सर्व एकत्र करून घेऊयात। एकत्र झाल्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून याची कणिक मळून घेऊया। गव्हाची कणिक मळतो त्याप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचे आहे। बेसन पीठ असल्यामुळे ते हाताला चिटकतं, तर ह्यामध्ये मी आता 1 चमचा तेल टाकते। तेल टाकल्यानंतर पुन्हा ही कणिक मळून घ्यायची। अशी आपली मोदकाच्या पारीसाठी पीठ तयार झाले आहे। आता हे मी 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवते। तोपर्यंत आपण आता सारणाची तयारी करून घेऊया। त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवायचा, त्यामध्ये 2 चमचे खसखस घातली आहे। तर ही खसखस सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायची। खसखस भाजल्यानंतर यामध्ये 4 चमचे मी तीळ घातले आहे। तीळ सुद्धा हलकेसे भाजून घ्यायचे। तीळ भाजल्यानंतर यामध्ये 2 चमचे दाणे घालायचे। आता यामध्ये तुम्ही दाण्याचा कूट सुद्धा वापरू शकता। आता यामध्ये 1 वाटी किसलेले सुके खोबरे घातले आहे। हे सुद्धा हलकेसे भाजून घ्यायचे सोनेरी रंग येईपर्यंत, जास्त भाजायचं नाही। आता इथे आपले खोबरे भाजून झाले आहे। आता हे मी थंड करून घेते। तर त्याच पॅनमध्ये 1 चमचा कारळं घालायची। कारळं सुद्धा हलकेसे भाजून घेऊया। ते कारळं भाजल्यानंतर एका डिशमध्ये मी हे सर्व काढून घेतले आहे। आता हे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया। आता यामध्ये आले घालायचे 2 ते 3 तुकडे, लसूण पाकळ्या 4 ते 5, हळद अर्धा चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा, जिरे अर्धा चमचा, कोथिंबीर टाकायची आहे। आता हे सर्व आपण वाटण करून घेऊया। थोडेसे जाडसर वाटण करून घ्यायचे आहे। आता हे वाटण आपले तयार झाले। आता हे एका बाउलमध्ये मी काढून घेते। आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे। मीठ टाकल्यानंतर हे सर्व एकत्र करून घेऊया। आता हे मिश्रण एकत्र झाल्यानंतर यामधले 2 चमचे मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेते। आता हे सारण आपल्याला आमटीत सुद्धा वापरायचं आहे। आता यामध्ये मी 1 चमचा तेल घातले। तेल घातल्यानंतर हे सर्व एकत्र करून घ्यायचे, म्हणजे सारण आपलं कोरडं होणार नाही, थोडं ओलसर होईल। तेलाच्या ऐवजी तुम्ही इथे पाणी सुद्धा वापरू शकता। असे हे आपलं मोदकाचं सारण तयार झालं आहे। आता इथे मी ग्रेव्ही करण्यासाठी उभा चिरलेले 2-3 कांदे, लसूण, आलं, खोबरे, कोथिंबीर, आता हे सर्व आपण फ्राय करून घेऊया। आता पॅनमध्ये मी 1 चमचा तेल घातले, त्यामध्ये कांदा घालायचा। कांदा आपण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया। कांदा चांगला परतल्यानंतर यामध्ये आलं व लसूण घालायचं आहे। हे घातल्यानंतर हलकंसं भाजून घेऊया। आलं आणि लसूण जास्त भाजायचा नाही आहे, थोडंसं भाजून घेऊया। ते भाजल्यानंतर एका डिशमध्ये हे मी काढून घेते। आता त्याच पॅनमध्ये खोबरे घालायचे। खोबरे सुद्धा भाजून घ्यायचे आहे हलकंसं। खोबरे भाजून झाल्यानंतर एका डिशमध्ये हे सर्व मी काढून घेतलं आहे। ते थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया।
आता यामध्ये कोथिंबीर घालायची। कोथिंबीर घातल्यानंतर याच्यात थोडे पाणी टाकून याचे आपल्याला आमटीसाठी वाटण तयार करून घ्यायचे आहे। असे हे आपले आमटीसाठीचे वाटण तयार झाले आहे। छान असे बारीक असे वाटण तयार करून घ्यायचे। त्यानंतर तयार केलेल्या पिठाच्या पारीचे आता आपण गोळे करून घेऊया। तर याला थोडेसे पीठ लावून घ्यायचे। त्यानंतर पोळपाटावर आपण आता ही पारी लाटून घ्यायची। तर पारी लाटून झाल्यानंतर याला हातावरच कळीचा आकार देऊन घ्यायचा आहे। याचे तुम्ही साधे मोदक केले तरी चालेल। आता यामध्ये तयार केलेले सारण भरून घेऊया। आता 2 चमचे सारण मी यात घातले आहे। आता सर्व बाजूने याला प्रेस करून घ्यायचे। असा आपला मोदक तयार झाला। याला उंबर सुद्धा म्हणू शकतो। अशा प्रकारे मी सर्व इथे मोदक तयार करून घेतले आहे। इथे मी 10 ते 12 मोदक तयार करून घेतले। आता मी गॅसवर पातेले ठेवले, त्यामध्ये 4 चमचे तेल घालायचे। तेल चांगले गरम झाल्यानंतर तयार केलेले आपण वाटण ते यामध्ये टाकून घेऊया। आता यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 2 चमचे काळा मसाला। आता यामध्ये मी घरी केलेला काळा मसाला वापरला आहे। 1 चमचा कांदा लसूण मसाला। आता हे सर्व परतून घेऊया। आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे। मीठ टाकल्यानंतर हे सर्व एकत्र करून घ्यायचे। आता याच्यावर झाकण ठेवायचे आणि 2 मिनिटांसाठी आपण हा मसाला परतून घेऊया। छान असा मसाला परतून झाला आहे। त्याला छान असं तेल सुटलं आहे सर्व बाजूने। आता यामध्ये 2 ग्लास गरम पाणी टाकायचे। गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला आपली छान अशी तरी येते। आता 2 मिनिटांसाठी आपण हे उकळून घेऊया। भाजीला छान अशी उकळी आल्यानंतर यामध्ये मोदकाचे जे सारण होते बाजूला काढलेले ते टाकायचे यामध्ये। आता तयार केलेले मोदक टाकून घेऊया। दहा मिनिटांसाठी आता हे मोदक शिजून घ्यायचे। तर मोदक शिजले आहे का हे बघूया। छान असे मोदक शिजले आहेत। तर गॅस बंद करायचा आहे। अशी आपली मोदकाची आमटी तयार झाली आहे। आता ती मी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे। अशी ही आपली मोदक आमटी तयार झाली आहे। तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा।